भावनाजवळ. आज मी बनवणार आहे उपवासासाठी खास भगरची वडी किंवा बर्फी. तर त्यासाठी सर्वात आधी भगर घेतले आहे मी 1 वाटी. कढईमध्ये तूप टाकून त्याच्यावर आता भगर भाजून घ्यायचं आणि हे भगर व्यवस्थित थोडं तांबूस रंग आला की बंद करून बाजूला काढून घ्यायचं. आणि मग आता परत त्याच कढईमध्ये 1 वाटी भगरीला 3 वाटी पाणी गरम करत ठेवायचं. ही भगर मी काढून ठेवलेली आहे. तुम्ही बघू शकता तांबूस असा रंग आहे. 1 वाटी खवलेला नारळ घेतलेला आहे आणि 1 वाटी साखर. तुम्हाला गोड कमी जास्त हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. आता पाण्याला उकळी आलेली आहे तर त्याच्यामध्ये आपण भगर, नारळ आणि साखर असं सगळं व्यवस्थित टाकून घ्यायचं. हे सगळं एकाच वेळेस मी टाकलं आहे आणि मग त्याला व्यवस्थित मिक्स करून ढवळून घ्यायचं. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर आता हे असं व्यवस्थित शिजवून घ्यायचं झाकण ठेवून. आता एका प्लेटला तूप लावून घ्यायचे. आता हे शिजतच आलेलं आहे आणि मी त्याच्यात परत एक्स्ट्रा थोडं पाणी टाकलेलं आहे शिजवताना. हे जवळजवळ मला 3.5 वाटी तरी पाणी लागलं असेल. आता हे शिजून झाल्यावर जी तूप लावलेलं प्लेट होती त्याच्यावर काढून ती थापून घ्यायची व्यवस्थित आणि एक 5 ते 10 मिनटं थंड करून घ्यायचं. आता व्यवस्थित थंड झाल्यावर त्याला सुरीने कट करून घ्यायचं आणि बर्फीचे आकार द्यायचे. तर उपवासाची भगर बर्फी किंवा मग भगर वडी तयार आहे. तर उपवासाला नक्की करून बघा तुम्ही आणि कशी झाली आहे मला सांगा. थँक्यू.